माझे बहुतेक सहकारी मला सोडून गेले आहेत, म्हणजे एकदा नाही आहेत, नाहीत, त्यामुळं हे पुस्तक मी त्यांच्या प्रति पण अर्पण. नवीन पॅंथर निर्माण का करू शकले नाही हा एक प्रश्न आहे सर. नवीन पॅंथर तयार नाही झाला. आजचा युवक जो आहे आंबेडकरी मुव्हमेंटचा जो युवक आहे तो पॅंथर उठून उभा होत नाही. जसं तुमच्या काळामध्ये तुम्ही उठून उभे होत होते तसा आजचा युवक नाही आहे. त्यासाठी एक लढाईची प्रवृत्ती असावी लागते आणि मूळतः म्हणजे त्याग करण्याची प्रवृत्ती पाहिजे. जो समाज त्याग करतो तोच तग धरतो. आमचा आजचा जो समाज आहे तो त्यागी असण्यापेक्षा तो भोगी झालेला आहे आणि ह्या भोगामुळे ते अशा प्रकारची तलवार उभारू शकत नाहीत. परंतु एखादा मोठा अन्याय अत्याचार झाला की माझा फोन खणाणतो आणि सांगतो पवार साहेब आता तुम्ही पुढं आलं पाहिजे, तुमचं वय झालं असलं तरी पुढं आलं पाहिजे आणि आता अशा प्रकारे लढ्याला तुम्ही प्रोत्साहन दिलं पाहिजे. मी त्याला नेहमी सांगत असतो शिवाजी असावा पण बाजूच्या घरात असा, आपल्या घरात नसावा. कारण शिवाजीचे ते वार खेचायला झेलावे लागतात, ते वार झेलावण्याची प्रवृत्ती या समाजामध्ये निर्माण झाली पाहिजे. ते त्याग झाला पाहिजे आणि म्हणून म्हणजे बाबासाहेब समजून घेतला पाहिजे. बाबासाहेब न समजून घेता बाबासाहेब डोक्यावर घेणारे मंडळी जास्त आहेत. ती ज्या दिवशी बाबासाहेबांना डोक्यात घेतील त्या दिवशी सांगायची आवश्यकता नाही. आपोआप दलित दलित निश्चितच माझ्यासोबत वरिष्ठ पत्रकार महेश म्हात्रे सर सुद्धा आहे. त्यांनी आता या पुस्तकाचं म्हणजे प्रकाशन या ठिकाणी केलेलं आहे. म्हात्रे सर काय सांगाल तुम्ही पवार साहेबांचं जे लिखाण आहे जे क्रांतिकारी लिखाण आहे आणि जवी पवार म्हटलं का एक पॅंथर असा उभा होतो, काय सांगाल तुम्ही? मी जवींचा माझा स्नेह गेला 3 दशकांपासून आहे. दलित चळवळीतल्या आंबेडकरी चळवळीतल्या सगळ्या महत्वाच्या टप्प्यांवर मी जवी सरांना भेटत आलेलो आहे, त्यांचं मार्गदर्शन घेत आलेलो आहे आणि आत्तापर्यंत ज्या पद्धतीने अनेक नेते आपण पाहिले म्हणजे नामदेवदादा ढसाळांपासून भाई संगारे राजा ढाले या सगळ्या नेत्यांनी समाजामध्ये जागृती निर्माण करण्यासाठी चळवळीच्या माध्यमातून मोठं काम केलं. जवींचं वैशिष्ट्य एक आहे की कुठल्याही चळवळीला शब्दबद्ध करणारा एक असा निस्सीम एखाद्या याची उपासना करणारा साधक जसा असतो तशी त्या चळवळीच्या सगळ्या इतिहासाला शब्दबद्ध करणारा एक साधक लागतो. जवी हे निस्वार्थ साधक आहेत आणि त्यांनी ज्या पद्धतीने हा शब्दबद्ध केलेला इतिहास पुढील पिढ्यांसाठी ठेवलेला आहे, म्हणजे आजपासून 100 वर्षानंतर जेव्हा महाराष्ट्राचा सामाजिक इतिहास म्हणजे आपण खाजगीकरण उदारीकरण झाल्यानंतरचा महाराष्ट्राचा सामाजिक इतिहास जो कोणी अभ्यासेल त्याला जवींचं साहित्य अभ्यासण्याशिवाय पर्याय उरणार नाही. इतकं मोठं काम, इतकं मोठं कॉन्ट्रीब्युशन त्यांनी समाजासाठी करून ठेवलेलं आहे. त्यामुळे आता ज्या पद्धतीने ते व्यक्त झाले की समाजामधले जे वैचारिक बदल आहेत, चळवळींमध्ये जे झालेले बदल आहेत, हे बदल टिपणारा एक निस्सीम लेखक, निस्सीम साधक म्हणून मी त्यांच्याकडे बघत आलेलो आहे. ते दलित पॅंथरच्या मोमेंटमधलं त्यांचा आक्रमक चेहरा सुद्धा मी बघितलेला आहे. चळवळीमध्ये मी असे अनेक आंदोलनं बघितलेली आहेत जेव्हा संपूर्ण आंबेडकरी चळवळ एकत्र आणण्याची ज्या ज्या वेळेस मोमेंट झालेली आहे त्या त्या वेळेस एकच नाव असायचं की जे सर्वांना समन्वयाची भूमिका घेऊन सर्वांना एकत्र आणू शकण्याची क्षमता ज्यांच्यात होती ते जवी पवार आज आपल्या समोर आहेत आणि अजूनही ते या वयाच्या या टप्प्यावर सुद्धा थांबलेले नाहीत. आज चैत्यभूमीवर येऊन पुन्हा ते ही सगळी माहिती हे ज्ञान समाजातील तरुणाईपर्यंत नेण्याचा प्रयत्न करत आहेत. हा खूप मोठा स्तुत्य उपक्रम आहे. मी दरवर्षी येतो, आदल्या दिवशी येतो, दुसऱ्या दिवशी येतो आणि पुस्तकांसाठी देतो. आज आदरणीय डॉक्टर पवार सर आहेत आणि जवी आहेत, या दोघांच्या उपस्थितीत मला इथे या कार्यक्रमात सहभागी व्हायला मिळालं हे मी माझं भाग्य समजतो. धन्यवाद. निश्चितच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुलेशाहू आंबेडकर यांच्या साहित्यासोबतच जवी पवार सरांचं साहित्य सुद्धा वाचणं तेवढंच आवश्यक आहे. कारण जवी पवार सरांच्या साहित्यामध्ये सुद्धा एक आंबेडकरी चळवळीची मोठी ताकद निर्माण केलेली आहे. ते एक पॅंथर आहे, त्यांना सगळा भारत ओळखतो आहे आणि म्हणूनच आजच्या युवकांनी जे महाराष्ट्रातल्या युवकांनी जे आहे जो युवक जो पॅंथर झालेला नाही आणि त्यांना पॅंथर होण्याकरिता जवी सरांचं पुस्तक वाचणं हे आजच्या युवकांना काळाची गरज आहे. तर तुम्ही बघत राहा WH News. लाईक करा, सबस्क्राईब करा.
जय भीम नमो बुद्धाय।